जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार। नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील करणखेडा येथे रामनामाचा जयघोष, हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्रीराम विजय महोत्सवाला प्रारंभ, शोभायात्रेने वेधले लक्ष, पारंपरिक वाद्यांसह ढोल ताशांचा गजर। नंदुरबार तालुक्यातील हजारो भाविकांच्या उपस्थितीत आणि पारंपरिक वाद्यांसह रामनामाचा जप करण्यासाठी जयघोषात करणखेड्यात शोभायात्रेने श्रीराम विजय महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली। सकाळी निघालेल्या शोभायात्रेने संपूर्ण पंचक्रोशीचे लक्ष वेधून घेतले होते। 3 दिवस चालणाऱ्या महोत्सवाने भाविक भक्त भक्तिरसात राहून निघाले आहेत। मागील वर्षाप्रमाणे यंदाही श्री 108 महंत संत तारादास बापू महाराज यांच्या नेतृत्वाखाली अयोध्या येथील श्रीराम मंदिर निर्माणानिमित्त नंदुरबार तालुक्यातील करणखेडा येथे श्रीराम सेवा समिती, राजाराम मंदिर भक्तिधाम, बद्रीजीरा व जय सियाराम भक्त परिवाराच्या वतीने श्रीराम विजय महोत्सवाला मंगळवारी उत्साहात सुरुवात झाली। शोभायात्रेला सुंदरदे गावातील गणपती मंदिरापासून 9 वाजेला सुरुवात झाली। शोभायात्रेच्या सुरुवातीला संत तारादास बापू यांनी पूजार्चा केली। शोभायात्रेत अग्रभागी सहभागी झालेल्या युवती व महिला भाविकांनी धार्मिक गीतांवर ठेका धरला होता। ये भगवा रंग, रामजी की, निकली सवारी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला अशा अनेक भक्तिगीतांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता। त्याचप्रमाणे पारंपरिक आदिवासी नृत्याने देखील रंगत आणली। शोभायात्रेत ठिकठिकाणी सहभागी झालेल्या भक्तांवर शोभिवंत रंगबिरंगी कागदांचे फवारे उडवण्यात येत होते। श्रीराम विजय महोत्सवाच्या निमित्ताने सुंदरदे गावातून ते करणखेडा गावातील महोत्सव स्थळापर्यंत सजवण्यात आलेल्या वाहनांमध्ये विविध साधू संत महंत विराजमान झालेले होते। या वाहनांवर ग्रामस्थांनी पुष्पवृष्टी केली। ग्रामीण भागातून आलेल्या आदिवासी कलाकारांनी नंदी नृत्याचे सादरीकरण केले। डफांच्या तालावर नंदी नृत्याने लक्ष वेधून घेतले होते। राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, महादेव आणि देवीच्या सादर करण्यात आलेला देखावा शोभायात्रेचे आकर्षण ठरले। शोभायात्रेत सहभागी झालेल्या भाविक भक्तांनी हलगीच्या तालावर ठेका धरल्याचे दिसून आले। हलगी जसजशी वाजवण्यात येत होती तसतसे भाविक देखील उत्साहाने नाचत होते। यावेळी जय श्री रामाचा जयघोष करण्यात आला। सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार। हरे राम हरे राम।